नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनल द देशभक्तवरती. आजचा जो विषय आहे हा भारत आणि चीन या दोघी देशांमधील संबंध कसे आहेत आणि फ्युचर मध्ये किंवा भविष्यात भारत आणि चीन मध्ये संबंध कसे असू शकतात. भारत आणि चीन संबंध सुधारण्याबाबत पंतप्रधान मोदी आशावादी आहेत. मात्र भारतासमोर असे भरपूर काही आव्हानं आहेत दोघी देशांमधील संबंध सुधारण्याबाबत. भारत आणि चीन या आशिया खंडातील दोन सर्वात मोठ्या शक्ती आहेत. दोन्ही देशांमधील जी संस्कृती आहे ती प्राचीन आहे आणि पारंपरिक दृष्ट्या दोघेही एकमेकांचे प्रतिस्पर्धी आहेत. गेल्या काही वर्षात दोन्ही देशांमध्ये सीमेवरील घडामोडीमुळे तणाव निर्माण झाला होता. मात्र या दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये सुधारणा होत असताना दिसत आहे. दोन्ही देशांमधील संबंधाची सध्याची परिस्थिती काय आहे, आर्थिक आघाडीवर काय संधी आहेत, आंतरराष्ट्रीय आणि प्रादेशिक भूराष्ट्रीय परिस्थितीच्या दोन्ही देशांमधील संबंधावर काय परिणाम होणार याबद्दल आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी अलीकडे दिलेल्या एका मुलाखतीत प्रदीर्घ काळापासून भारताच्या प्रतिस्पर्धी असलेल्या चीन बरोबरच्या भारताच्या संबंधांबद्दल सकारात्मक बोलले. ते म्हणाले की भारत चीनच्या सीमेवरील तणाव निवळला असून परिस्थिती सामान्य झाली आहे. त्याचबरोबर त्यांनी चीन बरोबरील संबंध अधिक चांगले करण्याचं आवाहनही केलं आहे. पंतप्रधान मोदींची ही वक्तव्य लक्ष वेधून घेणारी आहेत, कारण 2020 मध्ये उत्तर लडाखच्या सीमेवर भारत आणि चीन सैन्यात चकमक झाली होती. त्यानंतर दोन्ही देशांमधील तणाव खूप मोठ्या प्रमाणात वाढला सुद्धा होता. 1962 मध्ये भारत आणि चीन मध्ये युद्ध झालं होतं. दोन्ही देशांच्या सैन्यातील ही त्यानंतरची सर्वात मोठी चकमक होती. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते माओ निंग यांनी पंतप्रधान मोदींच्या वक्तव्याचं कौतुक केलं. ते म्हणाले की दोन्ही देशांनी एकमेकांचे सहकारी होत एकमेकांच्या प्रगतीमध्ये योगदान दिले पाहिजे. अलीकडेच दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये झालेल्या सुधारणांकडे पाहता पंतप्रधान मोदींच्या दोन्ही देशांनी एकमेकांची भागीदारी आणि सहकार्य करावं यासाठी हा प्रयत्न प्रत्यक्षात वाटतं तेवढं सोपं नाही. आतापर्यंत दोन्ही देशांमधील संबंध तणावपूर्ण आहेत. प्रत्यक्षात चांगले संबंध निर्माण होण्यासाठी द्विपक्षीय आणि व्यापक स्वरूपाच्या भूराष्ट्रीय दृष्टिकोनातून बऱ्याच चांगल्या गोष्टी घडल्या पाहिजेत. दोन्ही देशांमधील संबंध चांगले होतील का हा प्रश्न सर्वांसमोर उद्भवतो. दोन्ही देशांमधील व्यापार सातत्याने वाढत आहे. लडाखमध्ये चकमक झाल्यानंतरही चीन भारताचा सर्वात मोठा व्यापारी भागीदार आहे. म्हणजे चीनचीच भारताचा सर्वात जास्त व्यापार होत आहे. ब्रिक्स पासून ते आशियाई इन्फ्रास्ट्रक्चर इन्व्हेस्टमेंट बँकांपर्यंतच्या अनेक संघटनांमध्ये दोन्ही देश भागीदार आहेत. भारत आणि चीन हे दोन्ही देश बिगर पाश्चिमात्य आर्थिक मॉडेल विकसित करण्याची, इस्लामिक दहशतवाद विरोधात लढण्याची आणि अमेरिकेच्या वर्चस्वाला नाकारण्याची भूमिका मांडत आहेत. लडाखमधील चकमकीनंतर दोन्ही देशांमधील संबंध अनेक दशकांमधील सर्वात खालच्या पातळीवर पोहोचले होते. दोन्ही देशांमध्ये प्रचंड तणाव सुद्धा वाढला होता. मात्र दोन्ही देशांच्या सैन्यांमध्ये उच्चस्तरीय चर्चा सुरूच होती. त्याचा परिणाम होत आता दोन्ही देश ऑक्टोबर मध्ये सीमेवर गस्त घालण्यासाठी तयार झाले होते. ऑक्टोबर मध्ये पंतप्रधान मोदींनी रशियामध्ये ब्रिक्स परिषदेत चीनच्या राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांनी भविष्यातील सहकार्य करण्याची भूमिका सुद्धा मांडली. जानेवारी महिन्यात दोन्ही देश थेट विमानात प्रवासाला परवानगी देण्यासाठी तयार झाले. या सर्व गोष्टी असताना देखील दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये अजूनही कटुता आहे. पाकिस्तान आणि अमेरिकेवर लक्ष. भारत आणि चीन या दोन्ही देशांचे एकमेकांचे मुख्य प्रतिस्पर्धी असलेल्या देशांशी जवळचे सुरक्षाविषयक संबंध आहेत. म्हणजेच भारताच्या अमेरिकेबरोबर संबंध आहेत तर चीनचे पाकिस्तानाबरोबर संबंध आहेत. काश्मीरच्या वादग्रस्त प्रदेशात चीन भारताच्या धोरणांना विरोध करतो. न्यूक्लिअर सप्लायर्स किंवा आण्विक पुरवठादार सारख्या प्रभावशाली गटांमधील सदस्यत्व आणि संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेतील कायमस्वरूपी सदस्यत्व भारताला मिळवण्याच्या मार्गात चीन नेहमी अडथळे आणत असतो. असं करून चीन भारताची महाशक्ती बनण्याची जी महत्वाकांक्षा आहे ही सुद्धा हाणून पाडतो. भारताच्या प्रचंड मोठ्या सागरी क्षेत्रात चीनच्या नौदलाची उपस्थिती आहे. तसंच परदेशातील चीनची एकमेव लष्करी तळ देखील इथेच आहेत. चीनच्या बेल्ट अँड रोड इनिशिएटिव्हला भारत सातत्याने नाकारत आला आहे. भारताचं म्हणणं आहे की चीनची ही योजना भारताच्या प्रदेशातून जाते. या योजनेद्वारे चीन भारताच्या शेजारील देशांमध्ये हातपाय पसरू इच्छितो. तर दुसऱ्या बाजूला भारत तैवान बरोबरचे संबंध बळकट करत आहे. चीन तैवानला स्वतंत्र राष्ट्र न मानता त्यांचा बंडखोर प्रांत मानतो. तसंच भारतानं तिबेटचे धर्मगुरू असलेल्या दलाई लामा यांना आश्रय दिला आहे. दलाई लामा यांना धोकादायक फुटीरवादी असं चीन म्हणतो. आग्नेय आशियातील दक्षिण पूर्व देशांना सुपरसॉनिक क्षेपणास्त्राची विक्री करण्यासाठी भारत या देशांची चर्चा करत आहे. याचा वापर दक्षिण चीनी समुद्रात चीनच्या चिथावणीला रोखण्यासाठी केला जाऊ शकतो.
इंडो पॅसिफिक क्वाड आणि मध्य पूर्व युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉर सारखा जागतिक पातळीवरील अनेक व्यासपीठांमध्ये भारत सहभागी आहे. या व्यासपीठांकडे किंवा संस्थांकडे चीन त्यांच्या विरोधातील डावपेच म्हणून पाहतो. अजून एक प्रश्न उद्भवतो तो असा की नरेंद्र मोदी आणि शी जिनपिंग यांची भेट पुन्हा होणार का? दोन्ही देशांमधील संबंध अधिक बारकाईने समजून घेण्यासाठी अनेक बाबींवर लक्ष दिले पाहिजे. यातील पहिला मुद्दा आहे आणि तो म्हणजे दोन्ही देशांच्या सीमेसंदर्भात चर्चा. भारत आणि चीन मधील 3,380 किलोमीटर लांबीच्या सीमेवरील 50,000 चौरस मैलाचा प्रदेश वादग्रस्त आहे. सीमेवरील स्थिती या दोन्ही देशांमधील संबंधाचा सर्वात मोठा सूचक आहे. लडाख मधील चकमकीनंतर दोन्ही देशांमधील जो विश्वास आहे तो संपला होता. मात्र गेल्या वर्षी सीमेवरील गस्त घालण्याबाबत झालेल्या करारातून तो पुन्हा निर्माण करण्यात आला होता. दोन्ही देशांनी एकमेकांविषयी आणखी विश्वासाचं वातावरण निर्माण केलं तर ते संबंध सुधारण्यासाठी चांगलं चिन्ह असू शकतं. भविष्यात दोन्ही देशांचे उच्चस्तरीय सहभाग देखील महत्वाचा ठरणार आहे. नरेंद्र मोदी आणि शी जिनपिंग दोघेही वैयक्तिक मुत्सद्देगिरीला महत्व देतात. जर हे दोन्ही नेते यावर्षी एकमेकांना भेटले तर त्यामुळे अलीकडच्या काळात द्विपक्षीय संबंधांना जी गती आहे त्याला चांगली चालना मिळेल. जुलै महिन्यात ब्रिक्स परिषद आहे, तसं नोव्हेंबर महिन्यात G20 ची बैठक आणि नंतरच्या काळात शंघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशनची बैठक देखील होणार आहे. या बैठकांच्या निमित्तानं दोन्ही नेत्यांना एकमेकांची भेट घेण्याची संधी मिळेल. दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये आणखी एक महत्वाचा मुद्दा म्हणजे चीनची गुंतवणूक. उत्पादन क्षेत्रापासून ते पारंपरिक ऊर्जा क्षेत्रापर्यंतच्या प्रमुख भारतीय उद्योगांमध्ये चीनी गुंतवणुकीमुळे मोठं भांडवल येईल. यामुळे चीन बरोबरच्या व्यापारातील भारताची 85 अब्ज डॉलरची व्यापारी तूट कमी करण्यास सुद्धा मदत होईल. या प्रकारे चीनची भारतातील गुंतवणूक वाढल्यामुळे एकीकडे भारताच्या अर्थव्यवस्थेला गती मिळेल तर दुसरीकडे चीनला जगातील सर्वात वेगाने विस्तारणारा अर्थव्यवस्थेत जास्त गुंतवणूक करण्याची संधी सुद्धा मिळेल. दोन्ही देशांमधील भक्कम आर्थिक सहकार्यामुळे सीमेवरील तणाव कमी करण्यास अधिक मदत होईल. अजून एक प्रश्न असा उद्भवतो की शेजारी देशांचा कल कोणाकडे? भारत चीन संबंधाचा विचार करताना प्रादेशिक आणि जागतिक घडामोडी सुद्धा लक्षात घ्याव्या लागतील. बांगलादेश, मालदीव, नेपाळ आणि श्रीलंका या भारताच्या 4 शेजारी देशांमध्ये नवीन नेतृत्वाची सत्ता हाती आली आहे. या सर्व देशांमधील नव्या नेतृत्वाचा त्यांच्या आधीच्या नेतृत्वाच्या तुलनेत चीनकडे अधिक कल आहे. मात्र आतापर्यंत या देशांनी भारत आणि चीन बरोबर संबंध ठेवताना दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये संतुलन साधण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांनी चीन बरोबर समन्वय साधण्याचा किंवा चीनशी जवळीक वाढण्याचा प्रयत्न केलेला नाही. जर या देशांचे परराष्ट्र धोरण असंच राहिलं तर शेजारील देशांवरील चीनच्या प्रभावाखाली भारताची चिंता थोडी कमी होऊ शकते. त्याचबरोबर रशिया हा भारताचा अत्यंत जवळचा मित्र देश आहे. रशिया बरोबरच्या चीनच्या वाढत्या मैत्रीला खीळ बसली तर त्यामुळे देखील भारताला फायदा होईल. अर्थात ही गोष्ट रशिया युक्रेन युद्ध संपल्यावरच शक्य होऊ शकेल, कारण युक्रेन बरोबरच्या युद्धामुळे रशियाच्या चीनवरील अवलंबित्व वाढलं आहे. आणखी एक प्रश्न उद्भवतो की भारत आणि चीनमध्ये ट्रम्प फॅक्टर हा कसा वर्क करू शकतो? दोघी देशांमधील संबंधाच्या बाबतीत ट्रम्प फॅक्टर देखील एक मोठा घटक आहे. एकीकडे चीन मधून येणाऱ्या वस्तूंवरील टॅरिफ किंवा आयात शुल्क वाढवताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीन बरोबरचा तणाव कमी करण्याची इच्छा व्यक्त केली होती. जर अमेरिका आणि चीन मधील तणाव कमी झाला तर त्यामुळे भारताची चिंता वाढू शकते, कारण त्या परिस्थितीत मग अमेरिका चीन विरोधात भारताची मदत करणार नाही. त्यामुळे भारत चीन बरोबरचे संबंध सुधारण्याचा प्रयत्न करेल. याशिवाय डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयात शुल्काबाबतच्या धोरणांवर जर भारताला धक्का बसला असला तर साहजिकच भारताला चीन बरोबरचं आर्थिक सहकार्य वाढवावं लागेल. या गोष्टीची शक्यता अधिक आहे, कारण अमेरिका आणि भारतामध्ये आयात शुल्कात सरासरी 10% फरक आहे. भारत आणि चीन आशिया खंडातील 2 सर्वात मोठे देश आहेत आणि दोन्ही देश स्वतःची संस्कृती महान असल्याचं मानतात. दोन्ही देश नैसर्गिक प्रतिस्पर्धी सुद्धा आहेत. मात्र अलीकडे दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये झालेली सुधारणा तसंच इतर आघाड्यांवर द्विपक्षीय संबंधांमध्ये सुधारण्याच्या शक्यतेमुळे दोन्ही देशांमधील संबंधांमध्ये स्थैर्य येऊ शकतं. तसंच या परिस्थितीमुळे पंतप्रधान मोदीच्या सलोख्याची भाषा ही फक्त घोषणाबाजीच राहणार नाही, याचीही खातरजमा त्यामुळे होऊ शकते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण भारत आणि चीन मधील संबंध काय आहेत आणि भविष्यात भारत आणि चीन मधील संबंध कसे होऊ शकतात आणि त्याच्यासाठी कोणकोणते फॅक्टर्स इम्पॅक्ट करू शकतात या सर्व गोष्टी आपण आजच्या व्हिडिओत बघितलेल्या आहेत. तर मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉन बटनवर दाबून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.